शब्दांवर माया असणाऱ्या सर्व रसिकांना कवयित्री सरोजा लाटचा सस्नेह नमस्कार. आज आपल्यासाठी सादर करते माझ्या कविता तुझ्यानी माझ्या या काव्यसंग्रहातल्या काही रचना. तर सादर करते या कविता, सर्व कविता शीर्षकविना आहेत. रेतीवरचे संदर्भ बुजवणारी लाट फितूर नसते. रेतीवरचे संदर्भ बुजवणारी लाट फितूर नसते. कदाचित किनाऱ्यालाच ओढ नसावी मिलनाच्या खुणा जपण्याची. कदाचित किनाऱ्यालाच ओढ नसावी मिलनाच्या खुणा जपण्याची. कविता तुझ्यानी माझ्या याच काव्यसंग्रहातली दुसरी रचना. तुझ्या माझ्या सहवासाचे असे मंतरलेले क्षण रोजच येत नसतात. तुझ्या माझ्या सहवासाचे असे मंतरलेले क्षण रोजच येत नसतात. म्हणून आठवणींच्या भावपाखरांना अमर करायचं असतं कवितेच्या रूपात. म्हणून आठवणींच्या भावपाखरांना अमर करायचं असतं कवितेच्या रूपात. रसिक हो, आपल्यासाठी माझी अजून एक रचना सादर करते. प्रेमाचा प्रत्येक किनारा वाहूनच जाणार असेल. प्रेमाचा प्रत्येक किनारा वाहूनच जाणार असेल तर मुठभर माती तूही माझ्यासाठी घे. प्रेमाचा प्रत्येक किनारा वाहूनच जाणार असेल तर मुठभर माती तूही माझ्यासाठी घे ओल्या किनाऱ्यावरून. आणि मातीस माती म्हणून तुझी ओढ लागलेल्या माझ्या मातीस तुझ्या मजबूत खांद्यावर थोडा विसावा दे. आणि मातीस माती म्हणून तुझी ओढ लागलेल्या माझ्या मातीस तुझ्या मजबूत खांद्यावर थोडा विसावा दे. रसिक हो, आजच्यासाठीची माझी ही शेवटची रचना याच काव्यसंग्रहातून, कविता तुझ्यानी माझ्यामधून. सूर्यास्ताच्या सौंदर्याची धुंद मदिरा. सूर्यास्ताच्या सौंदर्याची धुंद मदिरा डोळ्यांनी पिताना त्या लालसर सोनेरी रंगाची नशा चढावी अगदी गालिबच्या शायरीप्रमाणे. सूर्यास्ताच्या सौंदर्याची धुंद मदिरा डोळ्यांनी पिताना त्या लालसर सोनेरी रंगाची नशा चढावी अगदी गालिबच्या शायरीप्रमाणे. आणि तेव्हाच माझ्या जीवनाच्या कोऱ्या कॅनव्हासवर रित्या आभाळात इंद्रधनुगत तू सुखरंगांची बरसात करावीस. आणि तेव्हाच माझ्या जीवनाच्या कोऱ्या कॅनव्हासवर रित्या आभाळात इंद्रधनुगत तू सुखरंगांची बरसात करावीस. खरंच प्रिय, तू रंगसंगती जाणणारा चित्रकार. खरंच प्रिय, तू रंगसंगती जाणणारा चित्रकार.